ऊस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। आता येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीसाठी गद्दारांना गाडण्यासाठी ठाकरेंचे एकनिष्ठ तयार आहेत अशी प्रतिक्रिया ठाकरे गटाचे नेते सुभाष देसाई यांनी पत्रकारांशी बोलताना दिली। पाहुयात काय म्हणाले सुभाष देसाई। सगळ्याच रणशिंग आहे, नुसतं पोटनिवडणुकीचं नाही, जी म्हणून समोर येईल त्या सगळ्यासाठी आता हे रणशिंग आहे आणि शिवसेना सज्ज झालेली आहे। उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली तमाम एकनिष्ठ शिवसैनिक सज्ज झालेला आहे, कुठेही काही कमी झालेलं नाही आणि जे काही हातामध्ये असेल ते घेऊन आम्ही ह्या सगळ्या गद्दारांना गाडून टाकण्यासाठी निघालेलो आहोत। ह्या निवडणुकीत सगळ्यांना, ह्या देशाचे जे नागरिक आहेत त्यांना मतदानाचा अधिकार आहे आणि आपल्या निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला जास्तीत जास्त लोकांनी, सगळ्या समाजांनी मतदान करावं असं नेते सांगत असतात। त्यामुळे शरद पवारांनी जर असं आवाहन केलं असेल एक गठ्ठ्याने मतदान करा तर काही चुकीचं नाही आहे आणि मला असं वाटतं की अशा प्रकारच्या समाजांमध्ये तेढ होईल असं काही बोलणं हे चुकीचं आहे। निवडणुकीसाठी असा गैरप्रकार होऊ नये। तुमची उद्धव ठाकरे गटाची कोंडी करते, कोंडी आमची नाही, हे ठीक आहे, त्यांच्या हातातल्या सत्तेचा, कायद्यांचा, यंत्रणांचा गैरवापर होतो आहे, पण जेव्हा संधी मिळेल ते आमचं आव्हान आहे ना। शेवटी सर्वोच्च कोण आहे, अत्युच्च कोण आहे, जनता आहे आणि आपल्या लोकशाहीने जनतेच्या हातात सर्वाधिकार जे दिलेले आहेत ते निवडणुकीचे जनता वाट बघते। आमचं आव्हान आहे, महापालिकेची निवडणूक घ्या, विधानसभेची घ्या, लोकसभेची घ्या, त्याच्यात होऊन जाईल कोण जिंकतंय कोण पराभूत होतं, पण निवडणुका घ्यायचीच तयारी नाही, सारखं पुढे ढकलत आहे। काही कारण नसताना मुंबई महापालिका फक्त करोनाच्या काळासाठी प्रशासक बसवले होते। नवी समीकरणं अख्ख्या देशात जुळत आहेत, फक्त दिल्ली आणि पंजाब नाही तर इतर राज्यांचे सुद्धा गैर-भाजप राज्यांचे सगळे मुख्यमंत्री, सगळी सरकारं आणि त्यांचे सगळे पक्ष हे देशामध्ये एकवटायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळे इंदिरा गांधींच्या वेळेला जसा प्रकार झाला होता तशा प्रकारे देश एकवटून ही जी हुकुमशाहीकडे वाटचाल चाललेली आहे ती रोखणार। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।